माझे नाव संदीप सुभाष नलवडे। आमची ही दुसरी विजिट आहे नेचर प्लस ॲग्रो टुरिझम, जे एक दळवी साहेब आहेत। त्यांनी एक छान एक परिसर म्हणजे एकदम चांगलं एक शांत परिसर आपल्या सर्वांसाठी, जो आपण वॅकेशन सुट्टीमध्ये आपण येतो 2 दिवस 3 दिवस, आणि एक शांत जागा आहे जिकडे आपण एन्जॉयमेंट सगळं करण्याची इच्छा व्यक्त होते अशा प्लेसमध्ये। आणि खूप चांगला अनुभव आला आमची सेकंड विजिट झाल्यानंतर। रात्री आम्ही मस्तपैकी चिकन हे सगळं आम्ही मामाने खूप अरेंजमेंट केलेली आणि चांगला अनुभव आलेला आहे। नेक्स्ट टाईम आम्ही जरूर विजिट करू विथ फॅमिली विथ फ्रेंड्स। आणि खूप छान तुम्ही हा परिसर चांगला हे केलेला आहे। धन्यवाद।